जत्रे घ्यावा खूप जत्रा संपली आणि जत्रे घ्यावा म्हणून सांगता काय बाळा बाळा बोल पुन्हा बोल बोल बाळा जत्रा संपली आणि जत्रेला या म्हणतो म्हणजे का उद्या कागद जमा बोलावतं की अरे काकू काही बऱ्याच दिवसांनी गमला स्वामीने सांगल्याने तर ते देऊ शकतं 500. स्वामी भक्ताचा कधी नुकसान करीत नसतं भक्ताचं नुकसान नाही करीत एक धंद्यावाल्या एक अकडचा तकडे होऊ शकतं काय झालं मी दुकानदारांच्या पेक्षा स्वस्त द्यायला लागलो ना तुम्हाला मी कुठं महाग घ्यायला लागलोय भांडत नाही आमची कोल्हापूरची भाषा होय आम्हाला कळाली ती कळाली आम्हाला नॉर्मल जरी बोललं तरी आम्हाला ते तुम्हाला आम्हाला कळतं कोल्हापूरची भाषा अशी लांब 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 पळतात हा सावगे लांब लांब पळतस तू एवढी ए बाबा खोटी हातात घे तकडे त्यांचं काम होतं आपलं नाही काय हा बायको इल्यार बरोबर धरते आता तेव्हा सांगा नको काय घे काकी लांब लांब सुनच पळतात ती बघ हा हे जिलेबी खाऊन बघला एकाच्याव नाही दिसत म्हणून म्हणत काय सांगणार नारिंग रे प्रदीप गाड्यांचे सुपुत्र जे भाव बहिणी बिनी सगळी ना तुझं नाव काढत बाबूचा दाखव बाबू शेती विती करत असता तुम्ही खूप आवडतं खूप म्हणजे खूप माझ्या भावाला नाही खूप आवडतं बरं होय होय खरं आता लहान मुलांपासून वयस्कर माणसांना व्हिडिओ बघतात त्याच्यातच आमका समाधान आहे तू हात पण दाखवित नाही बाबा आम्ही दाखवतो तुका तुम्ही त्या दिवशी मी कॉलेजला जात होतो तेव्हा तुम्ही मिडवा पुलावर दिसला तेव्हा हात दाखवलं कधी मी केलंय हॉर्न वाजवलंय तेव्हा हात दाखवलं तुमच्या चष्म्यामुळे ओळखत नाही जमत शपथ कधी येतं म्हणा रिंग रे जोक तरी बोलवा आम्हाला पुन्हा बघितलं मग कधी येतं चिंगळा म्हणून मासे आमका पोच झाले तू दिलं मस्त होते ना हो काट्या विना होते भाजून भाजून खाले उलटे सुलटे ते पण नमस्कार मंडळी तर आता हे बघा आम्ही जेवण वगैरे आता जत्रे केलेले आहोत आणि हा यंदा तर नवरदेव येऊ बघा आमचं यो नवरदेव हा मामाचं जिला तेव्हा तुमचं लग्न एन्जॉय करूक मिळणार येवा येऊचं असलं तर लग्न केव्हा फणसाची भाजी घालूया होय ना फक्त फणसाची भाजी एक थैलीच आता होता ना आमका कसं लिहून घ्या सचिनाच्या लग्नातली हां तर पूनमताई पुष्पाताई आलेल्या नाही आहेत थंडी लागता चला आम्हाला थंडी नाही तर मंडळी अशा प्रकारे यंदा जत्रा कमी भरल्या 2-4 दिवस रात्री भरपूर धरलेली नाही भरलेली हां हे बघा हे फॉलो केला साठी हे बघा मंचुरियन हिला येते एकदा ह्यांका सोडून येलं बरोबर मापा बरोबर मापा हां काटो बघ कधी उलटो नाही त्याला समजत नाही म्हणून सांगायचा लागता काही पटापट सोडा फास्ट काम आहे तुमचा गर्दी बघा काय हॉटेलात झाली आणि यांची धांदल उडाली आहे सोडा पटापट सगळेच आपलेच हां दिसला झूमच मारलंय तुमका सगळ्यांका झूम मारलंय जिलेबी झाली काढून चालू काढतं आता सेकंड ड्रायव्हर बसलेलो जिलेबी काढू सही करू. ती बघ पास कोणाची होणार पण नाकडी पास पाकात घालूक माणूस भारी ठेवले नाही मापू को भारी थैच्यात आहे मापता वा जिलेबी वाकान बघू माप माणसं ती बघा काढणारी तिका प्रश्न पडलो कसा काय करायचा वाटे घातला वाटे घालूच्या कोणतरी कमी वाटतं ना तुमच्या अरे आता भरी वाटलं सगळं तिका या कामात दिलेला भजीवाली मी म्हटलं मग अशी दगाक बसली इतकी काय थंडी लागता म्हणून
हो आता तुम्हीच सांगा सगळेजण माका ताच म्हणतं आमचं आमका बाबा दाखवित नाही या नाही ता नाही असं करू नको चे घालवलास तुम्ही काय हो आते असं करतात तुम्ही बरोबर आहे. मावशी मग मावशी काय आते ते मारच खरोखरच कट मार आता मी काय एडिट करीत नाही एडिट करणार भाव करता एडिट आणि 2 तासाचा व्हिडिओ 20 मिनिटावर आणूचो हा. लोकांका तेवढीच मजा दाखवची आहे हा अख्खा 2 तास दाखवला तो बघणार नाही अर्धा बघतले मी दिसतोय काय कट मारतले दिसलंय ना बस बाकी जंगी मारा त्याकडे असं असतं मग तुझ्या महारी टोपी हे बघा मंचुरियनची मशीन बघा जातीनिशी स्वतः मालकीने तयार केलेली आहे मग काय हो असं थंड थंड एकदम आज कशी संकष्ट आहे ना हो त्यामुळे आणि मेन म्हणजे आमच्या पूनमताईंचं हे आहे, उपवास आहे या बरोबर आहे त्याच्यामुळे आम्ही गोंधळात येतो म्हणून तुमका सांगतो उपवासाचे मंचुरियन करा हे म्हणून. उपवासाचे पण आहे, चालतात खाऊ शकता तुम्ही खाऊन बघा खाऊन बघा आणि उपवास सोडा म्हणता कायमचो कोण खया आता म्हणते येईल कॅमेरे घेऊन पण ही पिशी ठेवशी काय तकडायनाच नाही कवघ्याकडे जाऊया बाईच अरेंजमेंट बघा आमच्या दुकानाची साडी आहे बिडी आहे बघा भरपूर साडी आहे का आला आम्ही सांगतो तर खरं आहे एवढे जण नाही हे सुद्धा संदेशी पारकर यांच्या समेत या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचा सुद्धा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात येतोय रुपेजी नार्वेकर यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत आहे भगवती देवस्थानच्या वतीने समस्त मुलगी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येतोय खूप खूप धन्यवाद आपण वेळात वेळ काढून श्री भगवतीच्या यात्रोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालात अरे तू आलायस घेतलं काय ते ओटी वगैरे घेतलं येवा हो जाशेल ओटी ना शे बघलास का लावलास होय बाबले हा पूनमताई पुढे हा मॅडम पुढे ठेवले एक लवंग दे काय नाही जमत नाहीये तुला काय माझा मी बरोबर करतो साडी नाही ती माहिती आहे कळाली मग सगळ्यांचं येऊ नको व्हिडिओज बघा दिसतला सगळेजण त्यांका माहितीच असतलं मग यांका येऊन दे काय नमस्कार अरे काकू काही बऱ्याच दिवसांनी गमला जत्रा म्हणता येणारच ना म्हणतो करा का बघ येते थोड्या वेळात लवकर तू मैत्रीण येऊन अरे लवकर चाललो यो घरात कोण नाही रे डबल मराने चला दिसत नाही का तर भाई आहे बऱ्याच ना मस्त मजे तुम्ही एकदम मजेत काय म्हणता म्हणून आम्ही एकाच जागेवर बसतो सगळ्यांना उगीच भेटक जास्त राहतो खडखडे लाडू दे म्हणजे लागतले त्यांच्या होय ना अशी लांब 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 पळतात हा सावगे लांब लांब पळतस तू पुन्हा पाया पडा लाडू
हे आमचे सबस्क्रायबर. मग तुम्ही दररोज बघतास व्हिडिओ? दररोज बघतास? आत्ताच्या बघा. या सविता ताई या घरात बनवलेला नाही. हो सगळं घरात बनवलेला लाडू सगळे लाडू चाललाय सगळ्या घरात चालला. बाय बाय. तर आता तुम्ही यावा. आता काय म्हणता? खाजा बंगाली खाजा दिसलंच नाही. हा अरे ओमे ये काय आता पाय पडा पाय अय ओमेक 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 सावकाश न्यावर रे. लग्न झालेल्या माणसाने मोठी बरी त्याच्यात लाईनीत दर्शन घेऊन जातात आमचा. यायची माझी आहे भाऊ. या व्हायरलच होणार. बाबा यांचा मुनगेच्या यात्रे गेला दिसाक नको कोण कोण इले ते. नमस्कार नमस्कार. नमस्कार बबलू पवार. नमस्कार. कुठे आहात तुम्ही? आहात कुठे? सौगे आत्ताच गेला. अरे मस्त मजेत. चला जत्रा आम्ही फिरतो. जाऊ बाबा बिजी माणूस ऐकणार नाही. काय मला थंडी आहे की नाही? पूर्वा काय नाही हा साईड प्लीज. ए बाबा साईड प्लीज. हे बघून रो. नाही बाळा असं रा म्हणजे समोरच्यांका येऊन दे. पॉइंट आपण पॉइंट. दिस इज पॉइंट. हे बघा ही आपली सगळी मंडळी आहे मुनग्याच्या यात्रेत. हे बघा काय गर्दी आहे ती बघा. त्याच्या अगोदर होते काय करते आजच आज भयानक हा. काल अति भयानक होती. एवढी ए बाबा पोटी हातात घे. तकडे त्यांचा काम होता आपला नाही काय. हा बायको इल्यार बरोबर धरतलं आता. तेव्हा सांगा नको वगैरे ते भरतील दोघा जण बघतील बाप्पा. अरे पण बायको इल्यार बरोबर ह्या करतलं. तेव्हा ताट घेऊन तूच असतलं. तेव्हा ताट घेऊन तूच असतलं. बरोबर ना हो? काय घे काकी लांब लांब सुनच पळतास ती बघ. हा काय भरला रोटी किती करणार? कधी गई गमलाच नाही ती. मी तर माहितच नाही होय तुमचं दुकान आहे. पारेकरी मेन म्हणजे वागडे पारेकरी हय मी. आमच्या लोकांचं कसं माहिती नाही. कसं 3 ते 8 रात्रपासून आमचं दुकान हैया. काय हव्या काकी? चललात काय दिंडी आता? अरे मग मम्मी काय मम्मी हरवली. अय तुमच्या आधी येईल मम्मी. लाईनीत राहत गेलेली बघलं बघा असा असा या रविवारी जोक बोलवलेला चपला शोध चपला शोध बाबू गावला. व्हिडिओ करता काका बघता तुझा व्हिडिओ. चपला ठेवला मागाशी एका बाईन तकडनं हाणून दिल्या नाकडे एक चप्पल. तर मंडळी बघितलं गर्दी किती भरपूर भयानक गर्दी आहे. अजून आम्ही फिराकच गेला नाही. आम्ही दुकानातच जाऊ म्हणजे तरी आपले सबस्क्रायबर जेवढे आहेत तेवढे आमका भेटतात. घेवा काय त्या पटापट. आपल्या जिलेबी घ्यावा गरमागरम जिलेबी आहे. हे जिलेबी खाऊन बघला एकाच्याव नाही दिसत म्हणून म्हणतं. काय सांगणार नारिंग रे. प्रदीप गाड्यांचे सुपुत्र आईचा पहिला काढणार. बघता व्हिडिओ लय बघता बापरे माझ्या. माझी नाक झोपली नाही तर आता ना कोटवत इली असते. मग तू दिसतलस नाती वय ना. मग जे भाव बहिणी बिनी सगळी ना तुझं नाव काढ बाबूचा दाखव बाबू. आता सांग मी दिसतलय म्हणून कलर्स ऑफ कोकण मध्ये.
चल बाय बाय दरवेळी आमका बघता आता तुका आम्ही बघणार. आणि तू आता पूनम तिकडे हा होय मॅडम तिकडे आहेत. हा. पूनम मॅडम. मॅडम तिकडे आहे. पुष्पानी बरी येत ना. मस्त पुष्पा एक नंबर आहे. आम्हाला ना तुझं शेती विती करत असता तुम्ही तर खूप आवडतं. हां खूप म्हणजे खूप माझ्या भावाला नाही खूप आवडतं. मला सांगितलं बाबूला सांग आम्ही हात पेटवून आम्ही रोज बघतो तुझं व्हिडिओ. बरं होय होय खरं आता लहान मुलांपासून वयस्कर माणसांना व्हिडिओ बघतात त्याच्यातच आमका समाधान आहे. होय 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 तुमचं सगळ्यांचा आशीर्वाद असलो तर आम्ही ह्याच्या भारी भारी व्हिडिओ बनवतो. माठ घेऊन चालला लावणार काय आता कोणाचे आहे भजनाचा ना बुवाकडे की मंडळीकडे कोणाक लावता आता लाल कलरचा ते पूनम मॅडमकडे नाही गो कसे आहे आली तू कोणतरी तुझी मैत्रीण ती भेटलेली शर्वरी हा शर्वरी का म्हणतात देवगड कॉलेज का आता म्हणता हायफाय माणूस आता काय सांगतात व्हिडिओ तर माझ्या आहे व्हिडिओच मी घेतलंय बघ आजच्या व्हिडिओ मग आणि बाकी कशी आहात आम्ही मस्त तू हात पण दाखवित नाही बाबा आम्ही दाखवतो तुका तुम्ही त्या दिवशी मी कॉलेजला जात होतो तेव्हा तुम्ही बिडवा पुलावर दिसला तुमचा हात दाखवलं कधी मी केलंय हॉर्न वाजवलंय तेव्हा हात दाखवलं तुमच्या चष्म्यामुळे ओळखण्यात जमत शपथ बाकी बाकी मजेत कधी येतं म्हणा हरिंग्रे जोक तरी बोलवा आम्हाला पुन्हा बाकी जायचंय ना मग कधी येतं? चिंगळा म्हणून मासे आमका पोच झाले तू दिलं मस्त होते ना हो काट्या विना होते भाजून भाजून खाले उलटे सुलटे ते पण झाला फिरा काय घेतलंस का काय नाही काय नाही घेव खालास तरी काय हा. ती काय खातास नाही खाताच तर झाला देतोय चला चला काय जातं हा ह्यो कोण माझं म्हणजे नेमकं काय तो सक्को सांग काळ्या कलरचं होतं ना काळ्या कलरचं तू सक्को तुझं बाकी बारके काय म्हणतात तुमचं मस्त पप्पा बिप्पा म्हणता की नाही अरे डॅडी हे बा आपले हे सबस्क्रायबर आहेत आपले हा मसुऱ्यातले होय ना व्हिडिओ दररोज बघतात हो जरूर काही गेलो तो आशंका मी पहिलो घेता तो गेलो तो मनात ह्यो मरा काही इलो हे बाबा हस ना हा मग काय नाही गर्दी बघा काय ते गर्दी भयानक झालेली आहे ही बघा हा टायमिंग मध्ये वाजवल्यान कोणी ते स्वामी समर्थांका घे दोघांच्या घरात स्वामी स्वामी आमच्या घरी चला यांच्याकडे राहून राहून तुम्ही जमलात स्वामीने सांगल्याने तर ते देऊ शकतात 500. स्वामीजी सांगितलं तर तुम्ही त्याला 500 रुपये एकाचे देऊ शकता स्वामी भक्ताचा कधी नुकसान करीत नसता तेच सांगतात माणूस भक्ताचा नुकसान नाही करीत एक धंद्यावाल्या एक अकडचा तकडे होऊ शकतात भक्तांचं नुकसान करत नाही म्हणून भक्त स्वामींनी तुम्हाला माझ्याकडे पाठवलं स्वामीने पाठवल्याने पण पाठवल्याने होता पण ते आम्हाला काही ऐकत घ्यायचं नाही. नव्हतं तुम्ही ऐकत नव्हतात या बरोबर आहे तर हे बघा आम्ही स्वामी समर्थांची प्रेम घेतलं मस्त पैसे पार्टी करायची लगेच 100%. हां याच्यावरची चकाकी पण गेली की मी लगेच फोन करतले तुमका डायरेक्ट कोल्हापूरमध्ये तुमचे आमचे व्हिडिओ बघतात हां मी प्रत्येक शुक्रवारी देवगडात असलेलो देवगडात कधी प्रत्येक शुक्रवारच्या बाजारला अडीचशे घेऊ आता घेतलं म्हणून काय झालं मी दुकानदारांच्या पेक्षा स्वस्त द्यायला लागलो ना तुम्हाला मी कुठं महाग घ्यायला लागलोय दीपक पाटील सारखे बोलायला लागले ते भांडत नाही आमची कोल्हापूरची भाषा होय आम्हाला कळाली ती कळाली आम्हाला आमच्याकडे आहे एक आमचा मित्र तो पण असाच बोलतो नॉर्मल जरी बोललं तरी आम्हाला ते तुम्हाला हे आमका ह्याला ह्याला गोष्ट नका बांधानच घे आता खायच नाही नाही काढे तर नाही त्याच्यात गरम कावक्या घेतो लागत कवघ्याचा उतळला खाऊन देत ना नको रे आधीच एक तर घसो खाऊ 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 होता खावा खावा तुम्ही आणखी नवीन नवीन कुठची कॅन्डी खायची आहे हां सगळ्याची टेस्ट करू देणार की आधी अगोदर म्हणजे कसं नंतर आमका कळाक बरोबर हवं आहे तर मी 10 जणांका सांगतलंय ना बाबा मस्त हे बघा हे सगळे काय रे पडता की काय
बघूया बघ मी सकाळी येतलं चलत चलत पहिलं सगळं कचरो भरून टाकलो चलत चलत तर त्याच्या मालिकचा कथा करू. हा पण तो कचरो भर नाही वाळ टाकू नको वाळा हा घराक नाही न शिकलेली माणसं तशाच टाकतात. हा तुम्ही शिकलेले आस ना हा मग काय नाही मग तुम्हीच सांगा काय न शिकणाऱ्यांका हय टाकू नको म्हणून बरोबर ना मग चला ठेवा त्याच्याकडनं कॅन्डी व्हायरल केलं ते का आता एवढं पहिले यांका द्यायची हां तर मंडळी जत्रा खूप भरलेली पण आम्ही दुकानात असल्या कारणाने दाखवता येईल नाही तरी पण बरंचसो प्रयत्न केलेला तुमका दाखवतो मजा मस्ती आणि अजून पण बहुत बरीचशी मंडळी आहे. अरे मगाशी तुम्हीच ते ना हरवलेला तुमचीच ना अलाउन्सिंग तरी म्हटला अलाउन्सिंग कोणाची करीत होते मग हे काय दिसला सगळे झाला मग काय घेतला एवढा मग अरे किती वर्ष घेऊचे होते चांगला त्या काम तेव्हा नाही थांबणार तो माहिती आहे माका घरात पडणार कीर्तनाक कोण असतले कीर्तनाक कोण असतले माका माहिती आहेत ना मी 4-5 दिवस बघतो तू तेव्हा साखर झोपेच होत जत्रा संपली नाही जत्रे घ्यावं म्हणून सांगता काय बाळा बोल पुन्हा बोल बाळा असं काय घालवलंस तू झालं जत्रा संपली आणि जत्रेला या म्हणतो म्हणजे का उद्या कागद जमा बोलावतं की काका मग काय म्हटलं आता लोणी जरी लावलं काका म्हण नाही तर काय हो म्हण माका काय फरक पडणार ना ही काय कट करणार ना जेसीपी घेऊन चाललो मातीकाना तर मंडळी जत्रा वित्रा सोपत दिलेली आहे मूठ घेतलेली होती कणसात ती आता खाता घ्या बघा हट चमारी दोनोले एकदम मोठवा 2 दिवसात एक येत उद्या तुमच्या टोपीमुळे गोंधळ होता म्हणजे नेमके कोणते समजत नाही हा बरोबर ना रे अरे रे बाजूक तरी बघा मंडळी दुकान वगैरे गुटाळ घेतलंय हे माझी गाडी आणतोय थांबा थांब गाडी घेऊन येतोय काय बाळा बोल पुन्हा बोल बाळा जत्रा संपली आणि जत्रेला या म्हणतो म्हणजे का उद्या कागद जमा बोलावतं की मासे आमका पोच झाले तू दिलं मस्त होते ना हो काटे विना होते भाजून खाले उलटे सुलटे ते पण